नाही. अगर हे कसं बनवायचं ते बघायचं तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे काय बनवलेस सानवी तू? चॉकलेट स्टिक्स पॉपेटनी. वाव. आणि ते उचलून दाखव बघू कसं निघलंय. अरे वा सुंदर. असं असतं. हा फक्त आपण पॉप करायचं. ओके. जेव्हा तुमचं होईल हे सगळं काढून ते पूर्ण धुवून टाकायचं असतं स्वच्छ पॉपेट. हाय मित्रमैत्रिणींनो, सानवीने आज बनवलेले आहेत पॉपेटचे चॉकलेट स्टिक्स. किती सुंदर झालेत बघा. आणि मला वाटलं नव्हतं हे असे इतके सुंदर बनतील. एका कार्टूनमध्ये तिने बघितलं होतं कसे बनवायचे आणि ते तिने हट्ट केला आहे पॉपेट जास्त मुलांकडे खेळण्याचं, त्याच्यानी बनवलेलं आहे. आणि आज संडे, आज आम्ही दोघी जणी छान मूडमध्ये होतो है ना बाळा. आणि तिला ते चॉकलेट स्टिक खूप दिवसापासून बनवायचं होतं, तर त्याच्यामुळं आज फायनली आम्ही ते बनवलेलं आहे. आणि आता आमची सानवी ते खाऊन दाखवणार आहे. जर ते कसं बनवलंय हे तुम्हाला पाहायचंय तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खाऊन दाखव सानवी. छान आहे. अरे वा. चला तर मग आमचे पॉपेट स्टिक बघा आता आमच्या सानवीने कसे केलेत ते. चॉकलेट खायला एक नंबर आहे ना सानवी. काय चाललंय? सानवीने घेतले हे पॉपेट करायला. आता गरम पाण्यामध्ये आपण ते पॉपेट जरा धुवून घेणार आहे स्वच्छ. काय करायचंय सानवी आपल्याला? चॉकलेट बनवायचंय. पॉपेट मध्ये चॉकलेट बनवायचे. आता कंपाऊंड खाती असतो. नको थांबचं. चॉकलेट बनवल्यानंतर मग खायचं. ठीक आहे. चला आता मी ते कंपाऊंड पहिले चिरून घेते. मग ते चॉकलेट आपल्याला मस्त मेल्ट करायचं. आणि रीड करू शकते चॉकलेट कंपाऊंड. आणि तुला ते जेम्स लावायचे का? जेम्सच्या गोळ्या लावायच्यात का? आणि मग ते स्ट्रिप बनवायच्यात का चॉकलेटचे? ठीक आहे, काढा. एका पॉकेटमध्ये एक जेम्सची गोळी टाकायची. ठीक आहे. थांब आता नाही. प्लीज प्लीज प्लीज. आता असं कंपाऊंड किसून घेतलेले आणि असं मेल्ट करायला ठेवते. टाका हे पॉपेटमध्ये एक जेम्सच्या गोळ्या टाक. ठीक आहे. पण बाहेरून टाकायचं असतं ते. फक्त ह्या लाईन मध्ये टाक. तिथं नाही फक्त ह्या लाईन मध्ये टाक. का टाक लवकर लवकर. परत आमची सानवी टाकती आहे त्याच्यात जेम्सच्या गोळ्या. नीट पाहिजे अशी पॉपेटमध्ये. अरे वेगवेगळे कलर टाक ना. तर अशा प्रकारे सानवीने ह्याच्यात पॉपेटमध्ये जेम्सच्या गोळ्या लावून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आता मी हे जे चॉकलेट आहे आपलं हे याच्यामध्ये पोर करायला सुरुवात करते. बोल. चला आता आपण बनवूया पॉपेटचं चॉकलेट. म्हणजे पॉपेट चॉकलेट नाही आहे असतं, त्याच्यात फक्त असं चॉकलेट असे बघू शकतात खाली जेम्सचे आहेत. वर आम्ही ते ब्ल्यू वर ज्याच्यात मम्माने आता ते चॉकलेट पोरलंय त्याच्यात पण जेम्स आहेत पण ते झाकले गेलेत कारण ते खाली आहेत म्हणून ना ते असे झाकले गेलेत. बरोबर. इथं अशी जेम्सची डबी आहे. असं आम्ही टाकलंय. तर हे बघा असे टाकत जायचं. हे बघा बरोबर चॉकलेटवरच गेलं पाहिजे. म्हणजे असं काहीच नाही की फक्त त्या गोलवरच टाकायचं. पूर्ण बनवायचं. काय मेथड नंतर मम्मा टाकणार आहे ते तुम्ही ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मम्मी प्लीज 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 मला आवडतं. एक वर्षाला येईल. कुठल्या ह्या अजून एक होईल आपलं. अजून एक लाईन लावून टाक. सरळ ना सानी तू वाकडं वाकडं का लावतीयस? इथं अर्ध तर खाण्यामध्ये चाललंय हे चॉकलेट आमचं. और पट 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 पट.
तर अशा प्रकारे आता पोर करून झालं आहे आपलं चॉकलेट पॉपेटमध्ये. सानवीचं काय चाललं आहे? राहिलेलं चॉकलेट फस्त. चला आता हे आपण ठेवूयात डीप फ्रीजमध्ये. सानवी डीप फ्रीज उघड. तर ठेवूयात सध्या. तसे हे डीप फ्रीजमध्ये गेले. आता हे संध्याकाळी बघायचं ओपन करून. ओके, संध्याकाळी आपण बघूयात. ठीक आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा. बर, सबस्क्राईब शेअर करा तुमच्या भाऊ बहिणी बरोबर. दाखवा तुमचं मस्तपैकी चॉकलेट. बघू झाले का सेट. हे काढ बघू. कसं काढणार आहेस सानवी तू? बघू सानवी कसं झालंय तुझं चॉकलेटचं. हां, कसं काढणार आहेस? काय बनवलं आहेस तू? चॉकलेट. चॉकलेट चॉकलेट स्टिक. कसं थांब, काढू नकोस हां. थांब, याचे फोटो काढूयात छान. वाव, बघा आमचे किती सुंदर झालेत. सानवीने आज बनवले मस्तपैकी पॉपेटचे असे सुंदर असे माझे बासुरी. चॉकलेटी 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 स्टिक्स. वाव, छोटे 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 फोटो काढूयात. वाव, किती सुंदर मस्त. गेलंय आत. नाईस. दाबलंय ते. हां, मस्त केलंय. खाऊन दाखव सानवी. छान आहे. अरे वा. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, जर आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॉकलेट खायला एक नंबर आहे ना सानवी.